भात आसा न्हू त्याच्यो फक्त दोन दोन गाड्यो फक्त घेवपाच्यो लायता तेन्ना कितक्यो घेवपाच्यो हा फक्त दोन गाड्यो घेवपाच्यो आणि आमी हे पळय आनी हे काका अशें सायडींतल्यान ही पळय ही अशी बडी धरतले तेका हांगा ही पळय अशें नायलांची दोरी आसा त्या दोरी हांगा मार्किंग केल्लेले आसा दिसता फक्त दोन दोन गाड्यो जे हांगा जे मार्किंग आहा पळय आमी अशें लायतले तेन्ना तुमकां हांगा ही अशी बांदलेली दोरी दिसतली त्या फक्त दोरीकच तुम्ही थंय ते रोवपाचे कळ्ळे चला आता स्टार्ट करूया चला तुम्ही पाठी आता तुम्हाला फक्त सांगितलंय मग तुम्हाला देणार तेव्हा करा काय करायचं दोन दोन गाड्या एकाच दोरी घेऊन थांबला चला पाठी चला 10 जण चला आणि आता या आयडी पुढे सौमित्र पाठी महादेव पाठी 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 चला पाठी तू आगा हांगा आवाज होतलो पुरो पुरो तू हांगाच राव सगळ्यांनी चालू आता
आज आमच्या शेतामध्ये नाणूस बेतकेकरवाडा येथे सगळी प्राथमिक विभागाची हनुमान विद्यालय वाळपई इथली मुलं जमली आहेत. मुलांनी शेतीमध्ये हा घेतलेला आपला उत्साह पाहून आम्हाला पण खूप आनंद झाला आहे की आजच्या काळात प्रायोगिक शिक्षण हे फार महत्त्वाचं असतं. नुसतं शैक्षणिक शिक्षण असून उपयोग नाही, तर त्याचा आनंद त्यांना घेण्यासाठी प्रत्यक्ष कृती आज या ठिकाणी आपण त्यांना करायला दिलेली आहे. अगदी मुलांनी भाताचं रोप लावण्यापासून तसंच नांगरणं या सगळ्याचा अनुभव आज इथे घेताना ते दिसत आहे. आणि जेवढं आपण मुलांना निसर्गाच्या जवळ नेऊ तेवढीच मुलं खूप मनमोकळी होतात. आजकाल मुलं नुसतं मोबाईलमध्ये जी गुंतून असतात आणि एकलकोंडेपणा हा जो त्यांच्याकडे गुण तयार होतो, तर अशा सहली शाळांनी जर आयोजित केल्या तर मुलांमध्ये मनमोकळेपणाचा जो गुण आहे तर तो नक्कीच विकसित होणार आहे. आणि त्यासाठी त्यांना असं मनमुरादपणे मातीत पाण्यात खेळायला मिळणं हा त्यांचं जे बालपण आहे, तर हे जे ते त्यांचं बालपण आहे तर ते आज ते इथे अनुभवत आहे. आणि त्याबद्दल खरोखरच इथल्या सगळ्या शिक्षकांचे तसंच पालकांचे पण मी आभार मानते, कारण त्यांनी पण त्यांना संधीही दिली आणि शाळेने पण त्यांना संधी दिली. तर असं प्रायोगिक शिक्षण देणाऱ्या शाळांमध्ये आपण जास्तीत जास्त मुलांना आपली नावं दाखल करूया, कारण त्यांना कृतीतनं पण शिकता येईल आणि शाळेमध्ये पण अभ्यासातूनही शिकता येईल. सगळ्यांना खूप खूप आभार की इथे सगळ्यांनी भेट दिल्याबद्दल. आम्ही जोशी परिवार तर्फे सगळ्यांचं स्वागत करतो. धन्यवाद. नमस्कार. आज श्री हनुमान विद्यालय पूर्व प्राथमिक व प्राथमिक शाळेची मुलं नाणूस येथील गोशाळेतील शेतीला भेट देण्यासाठी आलेली आहे. तर एक उपक्रम, एक ॲक्टिव्हिटी म्हणून आपण आज त्या सगळ्या मुलांना इकडं आणलेलं आहे. आणि सगळी मुलं अतिशय त्या शेतामध्ये भात लावण्याची प्रक्रिया त्यांची चालू आहे. सगळी मुलं एकदम भात लावण्याच्या पद्धतीमध्ये भात लावण्यामध्ये गुंतलेली आहेत. त्याचबरोबर काही मुलं जी आहेत ते ट्रॅक्टर चालवत आहेत. तर ट्रॅक्टर चालवण्याचं, शेत नांगरण्याचं पण अनुभव आमची मुलं आज इकडं घेत आहेत. महत्त्वाचं म्हणजे मुलांना शेत म्हणजे तेवढंसं माहीत नसतं, पण आज ही मुलं प्रत्यक्ष शेतामध्ये येऊन काम करतात. अतिशय गुंतलेली आहेत ती आणि अतिशय चांगल्या प्रकारे ती शेतामध्ये शेत लावण्याचं काम, त्याचप्रमाणे ट्रॅक्टरने नांगरण्याचं काम. ट्रॅक्टर म्हणजे काय, शेती कशी लावायची हे मुलं आज आनंदाने शिकत आहेत. ही जी शेतीची पद्धत आहे ती स्त्री पद्धत आहे आणि स्त्री पद्धत म्हणजे दोरी लावून ते शेत लावलं जातं हे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष कळतं. तर दोरी लावून शेत लावण्यामागचं कारण म्हणजे त्याच्यानंतर मग नडणी वगैरे काढायला बरं होतं, म्हणून हे स्त्री पद्धतीची शेती इकडं केलेली आहे. धन्यवाद. तू येऊन सांग. हां होय, मजा आली. रोटा फिरवला मरे. हां मजा आली. तू सांग रे. शेत लावलो, खूप मजा येते. मला खूप छान वाटलं. हां तू सांग रे. तुला कसं वाटलं रे? तुला कसं वाटलं सांग. बरं वाटलं. हां काय केलं तुम्ही? हां काय केलं? चिखलात खेळे. हां आणि काय केलं? आणि कोणी सांगतं? तू सांग. तू किती केलं? ट्रॅक्टर चालवलं मरे.